गाढववाले गाढव धीरे आकरे. महेश महेश त्याच्या हातात बघ एवढी मोठी बंदूक आहे, फेकून मारली तरी जीव जायचा. सांभाळून चालावं लागेल, नाहीतर हे गाढव लात मारायचं. चावट गाढव कुठचा. लक्षा, शांत बस. त्यांच्याकडे बंदूक आहे. वातड चाळी करू नकोस. छान दिसतोयस. महेश बघ मी काय मस्त आयडिया केली. अरे आई आजोबा रागाने बघताय. आई हे आजोबा टिकलीची बंदूक घेत आहेत वाटतं. तू चल, माझं जरा ऐक. तू पण एक बंदूक घे आणि घाल तुझ्या बुरख्यात. तू कोण आहेस रे? आई आई ग आई दाडा सुटला वाटतं. वरती बघून चालतोयस का तड्या? अरे लक्ष आहे वाटतं. लक्ष आलाय. महेश आजोबा मॉर्निंग वॉक करतायत, मी पण जातो. टाइमपास म्हातारा. आली दिवाळी आली, मोती साबणाची वेळ झाली. दिवाळी आली. तो लक्षाच आहे. जा बघा रे. लक्ष हा तोच आहे. चला रे घेऊन. नमस्कार साहेब, तो तिथे आहे. लक्षा. घरी सांगून ना आलास तू? तू पळून जातोस आणि मी तुझ्या बापाचा मार खाऊ. तुझी आई मला विचारते, मला चोर म्हणते. आता कामाचं बोलूयात. मी तुझा भाऊ आहे. आवडीच्या घरातलं पीठ तू चोरलंस आणि मला सांगतोस आणलं बाजारातून. हा सुरा घेऊन तुझ्या फुल पॅन्टची हापचड्डी करेन आणि कोणाला करणार सुद्धा नाही. महेश महेश याने मला खूप घाबरवलंय. महेश महेश मार मार याला मार. महेश महेश वेळ नाहीये. तात्या विंचू मागावर आहे. तात्या विंचूला त्याच्या अंगावर सोड. महेश खिशातून लाडू आणलाच वाटतं. आई मर त्याच्या मायला फुटला काय तोंडाचा.